विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टू डिव्हाइड अ पॉलिनॉमियल बाय अ बायनोमियल म्हणजे पॉलिनॉमियलला बायनोमियलनी कसं डिव्हाइड करायचं हे बघणार आहोत. एक उदाहरणार्थ y⁴ प्लस 24y मायनस 10y² डिव्हायडेड बाय y+4. पहिल्यांदा ही जी पॉलिनॉमियल आहे हिचे जे इंडेक्स आहेत हे डिसेंडिंग ऑर्डरने आहेत की नाही ते बघायचं आणि डिसेंडिंग ऑर्डरने मांडत असताना एखादं मिसिंग आहे का ते चेक करायचं. जर मिसिंग असेल तर तेही त्याचा कोएफिशियंट 0 करून आपल्याला लिहायचं आहे. इथं आहे 4, हायेस्ट आहे 4, 3 याच्यामध्ये मिसिंग आहे, नंतर आहे 2 आणि हा नंतर आहे 1. मग आपण याला y⁴ प्लस 0y³ मायनस 10y² प्लस 24y डिवायडेड बाय y+4 या इंडेक्सच्या डिसेंडिंग ऑर्डरने लिहिलं. आता हा डिव्हायजर इथं घेतला आपण y+4 हिची मांडणी अगोदर आपण करूयात. y⁴ प्लस 0y³ मायनस 10y² प्लस 24y. आता आपल्याला याच्यामध्ये एक एक टर्म काय करायची आहे, एलिमिनेट करायची आहे. कॅन्सल आपल्याला प्रत्येक याच्यामध्ये एक एक टर्म करायची आहे. आता पहिल्यामध्ये आपल्याला ही y⁴ ही कॅन्सल करायची आहे. तर yनी कशाला मल्टिप्लाय केलं तर y⁴ येईल, म्हणजे y इंटू विच टर्म इक्वल्स टू y⁴. म्हणजे कोणती टर्म असेल ती, देअरफॉर y⁴ डिवायडेड बाय y म्हणजे काय येईल, मग हे 4 - 1 जे काय असेल ती 3y³ म्हणजे पहिला इथं जो कोएफिशियंटमध्ये आपलं काय असेल y³. मग y³ ह्या पूर्ण डिव्हायजरला मल्टिप्लाय करायचा आणि तो मल्टिप्लिकेशन खाली घ्यायचा. तर y³ इंटू y y⁴, y³ इंटू 4 4y³ आधी सबट्रॅक्शन करायची आहे म्हणजे खालची जी टर्म असेल त्यांचे साईन चेंज होतील. हे निगेटिव्ह येईल आणि हे निगेटिव्ह येईल. हे झालं 0 आणि झालं -4y³ मायनस 10y² प्लस 24y हे खाली जसंच्या तसं घेतलं. आता आपल्याला -4y³ ही टर्म एलिमिनेट करायची, ही कॅन्सल करावं लागेल. मग yला कशाने मल्टिप्लाय केलं, y इंटू विच टर्म इक्वल्स टू -4y³. देअरफॉर विच टर्म इक्वल्स टू -4y³ डिवायडेड बाय y. कोएफिशियंट असेल -4, हे 3 आहे, हे 1 आहे, 3 - 1 ते काय येईल 2 म्हणजे y². इथं आपलं आता कोशंटमध्ये काय असेल -4y². आता या -4y² ह्या पूर्ण डिव्हायजरला मल्टिप्लाय करायचं. आता -4y² इंटू y ते काय येईल -4y³. -4y² इंटू 4 कोएफिशियंट असेल 4 + 16 आणि y². साईन चेंज होतील, इथे हे प्लस असेल, हे प्लस असेल. हे -4 + 4 इथं 0 आलं आणि -10y² प्लस 6y 16y² हे काय असेल 6y² प्लस 24y. आता आपल्याला 6y² इथे कॅन्सल करायचे. मग अगोदरच्या प्रमाणे y इंटू विच टर्म इक्वल्स टू 6y² ते काय असेल, मग या ठिकाणी हे डिवाइड केलं 6 असेल आणि हे y मायनस y म्हणजे 2 मधून 1 केलं 1 असेल म्हणजे y येईल 6y. म्हणजे आता इथं आपल्याला किती मल्टिप्लाय करायचं आहे 6y. 6y हा आता इथे लिहिला आपण कोशंटमध्ये आणि त्याने याला मल्टिप्लाय केलं. 6y इंटू y 6y² प्लस 4 इंटू 6 24y. साईन चेंज केले, हे 0 प्लस 0 म्हणजे याच्यामध्ये रिमाइंडर किती आलं 0 आणि कोशंट किती आला y³ - 4y² प्लस 6y.